from Navina. Today's mass intention, Soul of Delphin Tellis by Charlie and Monica Tellis. For the departed soul of Borges Totten and family by Tony Totten and family. Thanksgiving to Our Lady of Valentini by Kevin Victor Rodriguez. Thanksgiving to Our Lady of Valentini by Velu Rocky Gonzalez and family. For the departed soul of family members by John William and family. For the special intention by John William and family. For the soul of Lauren Fodres by Jacinta Fernandez and family. Thanksgiving to Our Lady of Valentini by Ignatius Fernandez and family. For the soul of Delphine Tellis by Monica and Charlie Tellis. For the soul of Moses Noronha by Mark Noronha and family. For the soul of Leo and Severin Fernandez by Vijay, Jerome and Lena. For the soul of Rosie by Bastev de Souza by Annie Louise Vaiti. For the soul of Rosie by Bastev de Souza by Anjali Vincent Pereira. For the good health of Father Marshall Lopez by one person. For the good health of everyone by one person. Thanksgiving to Our Lady of Valentini by Juliet Ajay de Souza. Thanksgiving to Our Lady of Valentini by Matthias and Ellen Kenny. Thanksgiving to Our Lady of Valentini on the occasion of birthday by Glenn Lobo and family. For the soul of Rosie by Bastev de Souza by de Souza family. The soul of Rosie Bastev de Souza by de Souza family. Thanksgiving to Our Lady of Valentini by Michael Rosario. Thanksgiving to Our Lady of Valentini by Julie Albert Rebo. For the soul of Angeline Jerome de Souza by Vincent J. Pereira. For the departed soul of Tellis family by Vanessa and Milkesha Tellis. For the soul of Nirmala Gaikwad by Augustine Gaikwad. For the departed soul of Wagmare and Rupert family by Lucas Wagmare and family. Thanksgiving to Our Lady of Valentini by Nixon de Cruz and family. Protection from Corona of all the people by Manisha Sunil Kohli. Soul of Rosie by de Souza by Vincent de Souza and family. Thanksgiving to Jesus and Mother Mary for Angela passed in standard 12 by Mary George and family. For the people who died in our parish during lockdown by Joaquin and Virginia Rodriguez. Thanksgiving to Our Lady of Valentini by Jerome and Audrey de Souza. Thanksgiving to Our Lady of Valentini by Austin Rosario and family. For the soul of P.C. Sebastian and family by Maria and Celine de Souza. Thanksgiving to Our Lady of Valentini by Edward Fernandez. Thanksgiving to Our Lady of Valentini by Vijay, Jerome and Lena. For the good health and special intention by Rupali de Souza and family. For the good health of relatives by Michael Nadar and family. For the good health of friends by Tevar family. For the blessing on business by Michael Machado. For the soul of Eva Fernandez by Michael Machado and family. Soul of Monica Carlos by Dominic Machado. For the soul of Frankie Gonzalez by Isabel Gonzalez. Thanksgiving to Our Lady of Valentini by Dominic Machado. For the good health of family members by O'Neill Peter Tellis and family. For the good health of Toperi family by Moses Toperi and family. Thanksgiving to Our Lady of Valentini by Simon Francis Rodriguez and family. Corona to go away by Lavina William Rodriguez. Thanksgiving to Our Lady of Valentini by Pengarpada Zone. For the good health of family members by Kohli family. Thanksgiving to Our Lady of Valentini recovered from Corona by Kohli family. For the good health and success in studies by Dixon and Ria Susay. For the good health of parents by Michael Teresa. Thanksgiving to Our Lady of Valentini by one person. Thanksgiving to Our Lady of Valentini by Philo Antao. For the good health of family members by Cheryl Rembert Rodriguez. For the good health of Raiden Rodriguez by Cheryl Rembert Rodriguez. For the soul of Joseph Presto by Cheryl Rembert Rodriguez.
for the soul of Denzil Rodrigues by Cheryl Rembert Rodrigues, for the soul of Walter Rodrigues by Cheryl Rembert Rodrigues, Thanksgiving to Our Lady of Pelinkeni by Simi O'Neill Gonsalves and family, Thanksgiving to Our Lady of Pelinkeni by Irene Fernandez, Thanksgiving to Our Lady of Pelinkeni by Henry Pinto and family, Thanksgiving to Our Lady of Pelinkeni by Amar Raj and family, for the soul of Bhavani Gurte Irangale by Suman Matej Davis. Thank you.
हे परमेश्वरा सर्वसमर्थ बापा तू आमचे तारण करतोस व ख्रिस्ताबरोबर आम्हाला तुझे मुले बनवतोस आम्हाकडे दयादृष्टीने पहा आम्हाला खरे स्वातंत्र्य बहाल कर आणि तू अभिवचन दिलेल्या स्वर्ग राज्याचे आम्हाला दान दे ही प्रार्थना मी तुझ्यावर पवित्र आत्म्याच्या ऐक्यात सर्वकाळ जिवंत राहणारा आणि राज्य करणारा एकच परमेश्वर तुझा पुत्र आमचा प्रभू येशू ख्रिस्त याच्याद्वारे करतो यहेजकेल या पुस्तकातून घेतलेले पहिले वाचन परमेश्वराचे वचन यहेजकेल याला प्राप्त झाले ते असे हे मानव पुत्रा मी तुला इस्रायल घराण्याचा पेहरे तरी नेमले आहे मानव तू माझ्या तोंडचे वचन ऐकून माझ्या वतीने त्यांना सावध कर हे दुर्जना तू मरशील असे मी कोणा दुर्जनाला म्हटले असता जर त्याला त्याच्या मार्गापासून मागे फिरण्याविषयी तू बोलून त्याला सावध केले नाही तर तो आपल्या अर्धमानाने मरेल खरा पण त्याच्या रक्तपाताला मी तुला जबाबदार ठरीन त्या दुर्जनाने आपल्या मार्गावरून मागे फिरावे म्हणून तू त्याला सावध केले असतानाही तो आपल्या मार्गावरून मागे न फिरल्यास तो आपल्या अर्धमानाने मरेल खरा पण तुझ्यावर त्याची काही जबाबदारी राहणार नाही हा प्रभूचा शब्द आहे पत्र यातून घेतलेले वाचन
एकमेकांवर प्रीती करणे याशिवाय कोणाच्या ऋणात राहू नका, कारण जो दुसऱ्यावर प्रीती करतो त्याने नियमशास्त्र पूर्णपणे पाळले आहे। कारण व्यभिचार करू नकोस, खून करू नकोस, चोरी करू नकोस, लोभ धरू नकोस, या आज्ञांचा आणि दुसरी कोणतीही आज्ञा असली तर तिचाही सारांश जशी आपणावर तशी आपल्या शेजाऱ्यावर प्रीती कर, या वाचनात आहे। प्रीती शेजाऱ्याचे काही वाईट करत नाही, म्हणून प्रीती हे नियमशास्त्राचे पूर्णपणे पालन होय। हा प्रभूचा शब्द आहे। तुझ्या भावाने तुझा अपराध केला तर त्याच्याकडे जा, तुम्ही दोघे एकांकी असताना त्याचा अपराध त्याला दाखव, त्याने तुझे ऐकले तर तू आपला भाऊ मिळविलास असे होईल, परंतु त्याने जर ऐकले नाही तर तू आणखी एका दोघांना आपणा बरोबर घे, अशासाठी की दोघा किंवा तिघा साक्षीदारांच्या तोंडून प्रत्येक शब्द शाबित व्हावा, आणि जर त्याने मंडळीचेही ऐकले नाही तर तो तुला परराष्ट्रीय किंवा जकातदार यांच्यासारखा हो। मी तुम्हाला नक्की सांगतो, जे काही तुम्ही पृथ्वीवर मोकळे कराल ते स्वर्गामध्ये मोकळे केले जाईल। मी आणखी तुम्हाला नक्की सांगतो, पृथ्वीवर तुमच्यापैकी दोघे कोणत्याही गोष्टीविषयी एकत्रित होऊन विनंती करतील तर ती माझ्या स्वर्गातील पित्याकडून त्यांच्यासाठी केली जाईल। कारण जेथे दोघे किंवा तिघे माझ्या नावाने एकत्र जमतात तेथे त्यांच्यामध्ये मी आहे। प्रभूचे हे शुभवर्तमान। जेथे दोघे किंवा तिघे माझ्या नावाने एकत्र जमतात त्यांच्यामध्ये मी हजर असतो, शब्द आहेत आजच्या पवित्र शुभवर्तमानाचे। ख्रिस्ताबाई जमलेल्या माझ्या प्रिय बंधू आणि भगिनीनो, आजचं शुभवर्तमान आपलं कुटुंब कसं असावं किंवा आपण कोणत्या प्रकारचं कौटुंबिक जीवन जगावं त्यावरती आपल्याला शिकवत आहे। कुटुंब म्हटल्यानंतर त्या ठिकाणी भांडणं आली, कुटुंब म्हटल्यानंतर त्या ठिकाणी हेवेदावे आले, कुटुंब म्हटल्यानंतर त्या ठिकाणी मालमत्तेचे प्रश्न आले। परंतु याचा अर्थ असा नव्हे की आपण ही भांडणं विकोपाला न्यायची, आपण हे वितुष्ट विकोपाला न्यायचं आणि एकामेकांचं तोंड देखील बघायचं नाही, ही आपली ख्रिस्ती शिकवण मुळीच नाही। प्रिय बंधू आणि भगिनींनो, मला माहीत असलेलं एक कुटुंब, त्याच्याबद्दल मी तुम्हाला सांगतो। तीन भाऊ आणि तीन बहिणी,
आणि त्यांच्या वाडवडिलांनी त्यांच्यासाठी भला मोठा असा एक जमिनीचा तुकडा ठेवला. परंतु एक भाऊ सांगतो, मी वडिलांची काळजी घेतली म्हणून तो तुकडा मलाच मिळाला पाहिजे. तर दुसरी बहीण म्हणते, मी आईची मरताना काळजी घेतली आणि तिच्यासाठी हॉस्पिटलचं बिल भरलं म्हणून मला तो तुकडा पाहिजे. आणि अशा प्रकारे तीन भावांनी आणि तीन बहिणींनी आपापले वकील केलेले आहेत आणि गेली अनेक वर्ष त्यांची केस कोर्टामध्ये आहे. तारीख पे तारीख, तारीख पे तारीख. परंतु माझ्या प्रिय बंधून आणि भगिनीनो, त्यांना काही निर्णय मिळत नाही. ही जर जमीन विकली असती आणि त्या जमिनीचा जो पैसा आला असता त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने अधिक त्या सहा भावा बहिणींनी पैसे वकिलाला चालले आहेत. ते चांगले गब्बर झालेले आहेत आणि त्यांनी चांगले बंगले बांधलेले आहेत आणि हे मात्र भाऊ भाऊ बहीण बहीण लहानशा तुकड्यासाठी भांडत आहेत आणि दर महिन्याला वकिलाची फी भरत आहेत. काय आहे हे माझ्या प्रिय बंधूंनी भगिनीनो, जरा स्वतःच्या कुटुंबामध्ये डोकावून पहा. हे प्रवचन ऐकताना, ही घटना ऐकताना आपणही असंच वागतो का? अहो, एका भावाने ताणलं तर दुसऱ्या भावाने सैल सोडलं पाहिजे. एका बहिणीने ताणलं तर दुसऱ्या बहिणीने सैल सोडलं पाहिजे. दोन्ही ताणत गेले, ताणत गेले, ताणत गेले तर संबंध कायमचे तुटतात हे लक्षात ठेवा. आणि तसं पाहिलं तर आपल्या मालकीचं ह्या जगामध्ये काहीच नाही. सर्व गोष्टी इथल्याच आहेत आणि इथेच आपण सोडून जाणार आहोत. माणसा तू मातेच्या उदरातून नग्न आलास आणि येथून जाते वेळी सुद्धा नग्न जाणार आहेस. अरे, तुझं शरीर सुद्धा तुझ्या मालकीचं नाही, मग हे माझं ते माझं असं का करतोस? प्रिय बंधू आणि भगिनींनो, आजचं शुभवर्तमान आपल्याला काय सांगतं? भावाने भावाचा अपराध केला तर भावाने भावाला त्याचा अपराध किंवा त्याची चूक काय आहे ही शांतपणे समजावून सांगितली पाहिजे. दुसरा भाऊ ऐकायलाच तयार नाही तर त्याने ख्रिस्त सभेच्या मंडळीला म्हणजे धर्मगुरु म्हणा किंवा समाजातील न्यायकारी जे प्रतिष्ठित माणसं असतात त्यांना घरी बोलावलं पाहिजे की जेणेकरून प्रत्येक शब्द शाबित व्हावा. तू असं बोललं, त्याने असं बोललं आणि जे काही आहे ते सामंतराने सोडवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. तेथे क्षमा झाली पाहिजे, तेथे प्रार्थना झाली पाहिजे आणि पुन्हा तुटलेले संबंध आपण जुळवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. एवढं करूनही जर भाऊ ऐकत नसेल तर काय करायचं बरं? तेही आजच्या शुभवर्तमानामध्ये सांगितलेलं आहे. काय करायचं? मग तो भाऊ जो अजिबात ऐकत नाही त्याच्याकडे आडमुठेपणाचं धोरण आहे आणि तो काही सांगून त्याला कळत नाही, तो भरपूर खोट बोलतो. माझ्या प्रिय बंधू आणि भगिनीनो, दुसऱ्या कुटुंबाची मदत घेतो कुटुंबामध्ये अशांती पसरवण्यासाठी. हा भाऊ तुझ्यासाठी जकातदारासारखा आहे हे लक्षात ठेव माणसा. त्या भावाशी कोणतेही संबंध तुला ठेवता येणार नाही असं आजचं शुभवर्तमान आपल्याला सांगतं. पुढच्या पॅरेग्राफमध्ये परिच्छेदामध्ये आपल्याला काय सांगितलेलं आहे की तुम्ही ज्या वेळेला बहीण भाऊ एकत्र येता, एक कुटुंब एक परिवार म्हणून एकत्र येता आणि प्रार्थना करता त्यावेळेला माझ्या प्रिय बंधूनो आणि भगिनीनो परमेश्वर त्या ठिकाणी हजर असतो आणि तो आपली प्रार्थना ऐकतो. आपल्या प्रत्येक प्रार्थनेचा शब्द तो झेलून घेत असतो. कारण आजच्या शुभवर्तमानाच्या शेवटी प्रभूचा स्वतःही शब्द बोलतो, जेथे दोघे किंवा तिघे माझ्या नावाने एकत्र जमतात तेथे मी हजर असतो. होय, माझ्या प्रिय बंधूनो आणि भगिनीनो, पवित्र मरीने ज्या ज्या ठिकाणी दर्शन दिली त्या त्या ठिकाणी तिच्या हातामध्ये जपमाळ होती आणि ही जपमाळ त्या वेळेच्या मुलाबाळांना तिने दिली आणि त्यांना सांगितलं, ही जपमाळ जपा, ही जपमाळ रोजरी आपल्या प्रार्थनेमध्ये रोज करा, प्रार्थना करा, तरच तुमचं तारण होईल, तरच वाईटापासून तुमचं संरक्षण होईल. आपल्या कुटुंबामध्ये केव्हा भांडणं होतात, केव्हा हे तंटे निर्माण होतात, केव्हा हे वाद निर्माण होतात? ज्या वेळेला आपलं कुटुंब एकत्र येत नाही आणि प्रार्थना करत नाही,
ज्यावेळेला आपण प्रार्थना करतो त्यावेळेला सैतान पळून जात असतो आणि म्हणून माझ्या प्रिय बंधूंनी भगिनींनो पवित्र मरीला आज आपण आपल्या कुटुंबाचा आधारस्तंभ म्हणून स्वीकारलं पाहिजे. आज आपण सर्वजण पवित्र मरिया आपल्या कुटुंबाचा आधारस्तंभ या विषयावरती मनन चिंतन करत आहोत. ज्या वेळेला आपण रोजरी करतो त्यावेळेला पवित्र मरिया आपल्या कुटुंबामध्ये हजर असते. ती आपल्याला सांभाळते, आपल्यावरती कोणताही अरिष्ट येऊ देत नाही, आपल्यावरती कोणताही संकट येऊ देत नाही. सैतान हा डोंकावळ्यासारखा टपलेला असतो, तथा कधी या कुटुंबाची अपावित्र येतं, त्या कुटुंबामध्ये अशांती निर्माण होते आणि कधी या माणसाच्या बुद्धीचा शरीराचा आणि मनाचा आणि आत्म्याचा मी ताबा घेतो असं सैतान टपलेलं असतं. आणि मग आपल्याकडे जर रोजरी असेल, आपल्याकडे जर प्रार्थनेची ताकद असेल, आपण पवित्र मरियेला आपला आधारस्तंभ म्हणून स्वीकारत असेल, तर हे सैतान आपल्या कुटुंबाच्या आपल्या घरादाराच्या आजूबाजूला सुद्धा फिरकण्यास धजावत नाही. आजच्या पवित्र मिसामध्ये आणि पवित्र नोवेनामध्ये सहभाग घेत असताना पवित्र मरियेला आपण आपल्या कुटुंबाचा आधारस्तंभ म्हणून निवडूया आणि तिची पवित्र प्रार्थना म्हणजेच रोजरीची प्रार्थना रोज आपल्या कुटुंबात करण्याचा निर्णय घेऊया. आमेन. आपली श्रद्धा आपण प्रकट करूया. स्वर्ग आणि पृथ्वी यांचा उत्पन्न करणारा सर्व समर्थ परमेश्वर करणारा त्यावर माझा विश्वास आहे. त्याचे एकमते पुत्र आपले पोप कार्डिनल महागुरु धर्मगुरु धर्म भगिनी धर्म बंधू पमनन डिकन उपधर्मगुरु यांना परमेश्वराने चांगलं आरोग्य द्यावं. पवित्र मरिया त्यांचा आधारस्तंभ बनावी म्हणून प्रार्थना करूया. भावाभावातील बहिणी बहिणीतील भावा बहिणीतील तंटे भांडणं दूर व्हावी. परमेश्वराचं राज्य आपल्या गावामध्ये आपल्या पॅरिशमध्ये आपल्या कुटुंबामध्ये प्रस्थापित व्हावं. पवित्र मरिया आपल्या कुटुंबाचा आधारस्तंभ आहे म्हणून तिला आपण स्वीकारावं आणि रोजरीची प्रार्थना आपल्या कुटुंबामध्ये इमानी इबारे रोज केली जावी म्हणून आपण प्रार्थना करूया. आपल्या कुटुंबामध्ये ज्या व्यक्ती मरण पावलेल्या आहेत त्यांच्या आत्म्याला चिरशांती मिळावी. आपले नातेवाईक शेजारी पाजारी हितचिंतक मित्रमंडळी अक्रिस्ती लोक ज्यांना आपण ओळखत नाही अशी लोक गर्भपातील बालक शुद्धिस्थानातील आत्मे करोना रोगाने मय झालेले सर्व लोक त्यांच्या आत्म्याला प्रभूने चिरशांती द्यावी म्हणून आपण प्रार्थना करूया. करोना रोग संपूर्ण दुनियेतून पूर्णपणे नष्ट व्हावा. त्या सर्व गोष्टी ज्या बंद आहेत त्यामधून आपल्या सर्वांची सुटका व्हावी. आपल्याला रोजची पवित्र मिसा सर्व संस्कार नियमितपणे मिळावेत. सर्व लोकांच्या ज्या नोकऱ्या गेलेल्या आहेत त्या नोकऱ्या त्यांना प्राप्त व्हाव्यात. धंदे कामधंदे बुडालेले आहेत ते सगळे व्यवस्थित व्हावे म्हणून आपण प्रार्थना करूया.
या बंदमुळे अनेकांना मानसिक आजार जडलेला आहे, कोणी आत्महत्येचा प्रयत्न करत आहे, तर कोणी भांडत त्यांनी उकरून काढत आहे, कोणाला नवीन नवीन आजार होत आहे घर बसले। पती पत्नी मध्ये आणि कुटुंबामध्ये फार मोठे विवाद वाद घरोघरी आज निर्माण होत आहे। हे सर्व शमवण्यासाठी लवकरात लवकर आपल्याला घराच्या बाहेर पडता यावं आणि त्यावेळी पवित्र मनेचं आपल्याला संरक्षण लाभावं म्हणून आपण प्रभूकडे प्रार्थना करूया। येत्या मंगळवारी आपण पवित्र मनेचा वाढदिवस साजरा करत आहोत। पवित्र मनेचा वाढदिवस साजरा करताना तिचे सर्व गुण आपल्याला अंगीकारता यावे, त्याचप्रमाणे पवित्र मनेच्या जीवनावरती सदैव आपण विचार करून आपल्या हातून तिचा सन्मान घडावा म्हणून आपण प्रभूकडे प्रार्थना करूया। कदाचित आपल्या घरातील, आपल्या नात्यातील, आपल्या पॅरिशमध्ये काही लोकांना करोना झाला असेल, अनेक जण अद्यापही इस्पितळामध्ये आहेत, ते लवकरच घरी परतावेत, आणि ज्यांना करोना होऊ घातलेला आहे किंवा झाला असेल आणि त्यांना माहिती नसेल अशा लोकांचं संरक्षण केलं जावं म्हणून आपण प्रार्थना करूया। आपण प्रार्थना करूया। हे परमेश्वरा, पवित्र मरीच्या मध्यस्थीने आमच्या सर्व गरजा आणि विनंत्या आम्ही तुला अर्पण करत आहोत। हे पवित्र मरी, आमच्या गरजा विनंत्या तू तुझ्या पुत्राकडे घेऊन जा आणि स्वर्ग राज्यामधून आम्हासाठी कृपेचा वर्षाव कर। ही प्रार्थना आम्ही आमच्या प्रभू ख्रिस्ताद्वारे करतो। हे शांतिप्रिय प्रेमळ परमेश्वर, आमचे हे समर्पण तुझी खरी उपासना बनव व तुझ्याबरोबर आमचे ऐक्य घडवून आण। ही प्रार्थना आम्ही आमच्या प्रभू ख्रिस्ताद्वारे करतो। प्रभू तुम्हा बरोबर असो, तुमची अंतकरणे प्रभूकडे लावा। प्रभू आमचा परमेश्वर, याचे आभार मानूया। हे पवित्र विद्या सर्वसमर्थ सनातन परमेश्वरा, आम्ही तुझे नित्य व सर्वत्र आभार मानावे हे योग्य व कारणदायक आहे। सर्व चराचरांचा तू निर्माता आहेस, सर्व युगे व सर्व काळ तुझ्या नियमाने मार्गक्रमण करीत आहे। तू मनुष्याला तुझ्या प्रतिमेप्रमाणे निर्माण केलेस, सर्व सृष्टीत त्याला श्रेष्ठ व सृष्टीचा सम्राट बनवलेस। तुझ्या शहाणपणाच्या व सामर्थ्याच्या अद्भुत कृत्यांबद्दल सृष्टीच्या वतीने प्रभू येशू ख्रिस्ताद्वारे दिवसेंदिवस तुझे स्मरण करण्यासाठी
तू मनुष्याला नियुक्त केलेस, म्हणून हे प्रभो सर्व दूतगणांबरोबर आम्ही तुझे आनंदाने गुणगान गातो. प्रभो तू खरोखर पवित्र आहे, सर्व पवित्रांचा तू उगम आहे. ही दाने पवित्र करण्यासाठी तुझा आत्मा आमच्यावर येऊ, ही दाने आमच्यासाठी आमच्या प्रभू येशू ख्रिस्ताचं शरीर व रक्त बनव. स्वेच्छेने स्वीकारलेल्या आपल्या दुःख सहनापूर्वी त्याने आपल्या हातात भाकर घेतले, तुझे आभार मानले व ती भाकर पडून आपल्या शिष्यांना देत म्हणले, तुम्ही सर्वजण ही घ्या आणि खा, हे माझं शरीर आहे, हे तुमच्यासाठी अर्पित जाईल. भोजन झाल्यानंतर त्याने प्याला घेतला, पुन्हा तुझे आभार म्हणाले व तो प्याला आपल्या शिष्यांना देत म्हटले, तुम्ही सर्वजण हा घ्याव ह्यामधून प्या, हा माझ्या रक्ताचा प्याला आहे, नव्या व शाश्वत कराराचे हे रक्त आहे, हे तुमच्या व साऱ्या मानवांच्या पापक्षमेसाठी सांडण्यात येईल, हे माझ्या आठवणीसाठी करा. श्रद्धेच्या रहस्याचा आपण जयघोष करूया. त्याच्या मरणाच्या पुनरुत्थानाच्या स्मरणार्थ हे पित्या आम्ही तुला जीवनदायी भाकर वाहत आनंददायकाला अर्पण करतो व तुझ्या समोर उभे राहण्यास आणि तुझी सेवा करण्यास आम्हाला पात्र केल्याबद्दल आम्ही तुझे आभार मानतो. ख्रिस्ताचे शरीर व रक्त सेवन करणाऱ्या आम्ही सर्व तुझ्या पवित्र आत्म्याच्या कृपेने एक व्हावे तसे आम्ही विनवितो. प्रभू सर्व जगभर पसरलेल्या तुझ्या सभेची तू आठवण कर. आमचे परमगुरु स्वामी फ्रान्सिस, आमचे महागुरु स्वामी ऑक्सफर्ड ग्रेशियस, इतर सर्व महागुरु धर्मगुरु यांच्यासह आमची तुझ्या प्रेमात उत्तरोत्तर वाढ कर. मरणात पुन्हा उठण्याच्या आशेने ख्रिस्ताला विश्रांती लावलेल्या आमच्या सर्व बंधू भगिनींची तू आठवण कर. त्यांना वक्रस्तवासी झालेले इतर सर्व लोकांना तुझे दिव्यदर्शन घडू दे. अम्मा सर्वांग दया कर. देवमाता कन्याकुमारी मरिया सारे प्रेषित व जगाच्या आरंभापासून त्या तुझ्या सर्व संतांसह आम्हाला शाश्वत जीवनाचे वाटे करी कर. त्यांच्यावर आम्ही तुझी स्तुती करावी व आमच्या प्रभू येशू ख्रिस्ताद्वारे तुझा गौरव गावा म्हणून आम्हाला कृपा दे. ख्रिस्ताद्वारे ख्रिस्तासह ख्रिस्ता ठाई पवित्र आत्म्याच्या ऐक्या हे सर्व समाधपी द्या. तुझा सन्मान व गौरव सदा सर्वदा होवो. प्रभूने शिकवलेली प्रार्थना आता आपण एकत्रितपणे म्हणूया. आमच्या हे प्रभू सर्व वाईटापासून आमचे संरक्षण कर. या जीवनात तू आम्हाला शांती दे. आमच्या तारणाऱ्या प्रभू येशू ख्रिस्ताच्या पुन्हा येण्याची व शाश्वत जीवनाच्या आशेने वाट पाहत असता आम्ही तुझ्या दयेच्या साह्याने पापापासून दूर राहावे व सर्व संकटापासून सुरक्षित असावे. हे प्रभू येशू ख्रिस्ता प्रेक्षकास म्हणाला, मी तुम्हासाठी शांती राखून देतो, मी माझी शांती तुम्हास देतो. म्हणून आमच्या पापाकडे पाहू नकोस तर तुझ्या सभेच्या श्रद्धेकडे पहा आणि आम्हाला तुझ्या स्वर्गीय राज्यातील शांती पैकी देण्याची कृपा कर. तू नित्यजीवी असून सदा सर्वदा राज्य करतोस. प्रभूची शांती तुम्हा बरोबर सदा असो. आपण एकमेकांस प्रभूच्या नावाने शांती वंदन करूया. Yeah.
त्या पुकाराच्या प्रश्नास बोलावण्यात आले आपण सर्व धन्य हे प्रभु तुझा शिवाय करावयास शिवाय नाही प्रत्येक शब्दमध्ये म्हणजे हे बरोबर हे प्रभु तुझे शब्द व तुझे संस्कार आमसे अन्न व जीवन आहे तुझा पुत्राकडून मिळालेले हे दान आम्हाला सार्वकालिक जीवनात सहभागी होण्यास समर्थ करो ही प्रार्थना आम्ही आमच्या प्रभु ख्रिस्ताद्वारे करतो वेलंकणी मातेचा नवेना हे अति पवित्र कुमारिके देवाने तुला येशूची आई म्हणून निवडले या तुझ्या अपूर्व सन्मानार्थ मला तुझी स्तुती करू दे हे ममताळू मी दुःख निवारणे मागते जसे तुझ्या भक्तांना तुझ्या आश्रयाचे वचन तू दिले आहेस तसे मला सुद्धा दे तुझ्या दैवी पुत्राच्या अनंत दयेवर
मी विसंगत राहतो जे मागतात त्यांना मिळेल या त्याच्या वचनावर व तुझ्या प्रभावी मध्यस्थीवर श्रद्धा ठेवून मी विनम्रपणे त्या नोवेनामध्ये करीत असलेल्या विनंत्या दैवी इच्छेनुसार तू मिळव किंवा ज्या कृपा प्रसादाची मला फार गरज असेल ते तू माझ्यासाठी मिळव. आपल्या गरजा विनंत्या पवित्र मरीच्या चरणाशी आपण अर्पण करूया आणि तिची मध्यस्थी मागूया. जेव्हा तुझ्या उदरात शब्ददेह झाला तेव्हा तुझे हृदय ज्या प्रेमानंदाने भरून गेले त्याच्या सन्मानार्थ माझ्या हृदयातील भक्तिभाव मी तुला समर्पितो. नमो कृपापूर्ण मरिये प्रभु तुझ्या काही आहे धन्य तू स्त्रियांमध्ये आणि धन्य तुझ्या वराचे फळ येशू. नमो कृपापूर्ण मरिये प्रभु तुझ्या काही आहे धन्य तू स्त्रियांमध्ये आणि धन्य तुझ्या वराचे फळ येशू. नमो कृपापूर्ण मरिये प्रभु तुझ्या काही आहे धन्य तो स्त्रियांमध्ये आणि धन्य तुझ्या वराचे फळ येशू. नमो कृपापूर्ण मरिये प्रभु तुझ्या काही आहे धन्य तू स्त्रियांमध्ये आणि धन्य तुझ्या वराचे फळ येशू. नमो कृपापूर्ण मरिये प्रभु तुझ्या काही आहे धन्य तू स्त्रियांमध्ये आणि धन्य तुझ्या वराचे फळ येशू. नमो कृपापूर्ण मरिये प्रभु तुझ्या काही आहे धन्य तू स्त्रियांमध्ये आणि धन्य तुझ्या वराचे फळ येशू. नमो मरिया कृपा पूर्ण तू अमला नारी प्रभुचे सुंदरता सर्व कृत्यांमध्ये सुख दुःखात
पाठीशी राहत जीवन मरणातही मी तुझ्यावर श्रद्धा ठेवतो प्रभु येशूसाठी सर्व गोष्टी चिरकाळ तुझ्यात असे विनवितो आमेन. हे विलंकनी माते प्रभु तुम्हा बरोबर असो. सर्वशक्तिमान परमेश्वर पिता पुत्र आणि पवित्र आत्मा तुम्हास आशीर्वाद देवो. जाम ख्रिस्ताच्या शांतीने कौटुंबिक जीवन जगत असताना मरियेचा आधार घेण्यासाठी तुम्हास पाठविण्यात येत आहे. Oh.